हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू माय चॅनल थिंक गेट विथ आतिश. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण डेटा स्ट्रक्चरचा जो DBATU युनिव्हर्सिटीचा विंटर 2018 एक्झामिनेशनला जो पेपर आला होता तर त्याचं सोल्युशन डिस्कस करणार आहोत. तर माझी सर्वांना एक रिक्वेस्ट राहील की तुम्ही व्हिडिओ बघायला सुरुवात केली असेल तर प्रत्येक क्वेश्चनचं मी आन्सर बेस्ट पॉसिबल वेमध्ये म्हणजे तुम्हाला जसं समजेल त्या वेमध्ये लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही तुमचा पूर्ण वेळ देऊन बसा, पूर्ण वेळ देऊन बघा की कसं वाटतंय तुम्हाला, की सोल्युशन व्यवस्थित वाटतंय का नाही. जर व्यवस्थित असेल तरी पण कमेंटमध्ये रिस्पॉन्स द्या, म्हणजे जेणेकरून पुढचा जो पेपर सॉल्व करेल मी त्या वेनं सॉल्व करेल. जर तुम्हाला काही वाटत असेल की काही मॉडिफिकेशन्स असायला पाहिजेत तर ते पण बिलकुल कमेंटमध्ये लिहा, म्हणजे मी पुढचा व्हिडिओ टाकताना त्याची काळजी घेईल. तसंच डेटा स्ट्रक्चर सोडल्यानंतर डिस्क्रिट मॅथमॅटिक्स आहे, तर डिस्क्रिट मॅथमॅटिक्सवर पण मी पेपर जे आहेत डिस्क्रिट मॅथमॅटिक्सचे 2018-2019 ते पण सॉल्व करणार आहे. अलॉंग विथ दॅट प्रत्येक जो युनिट आहे डिस्क्रिट मॅथमॅटिक्सचा तर प्रत्येक युनिटवर जवळपास एक एक तासाचा व्हिडिओ रेकॉर्ड करून मी टाकल, म्हणजे जवळपास 5 तासाचा तो सेशन राहील. त्या 5 तासांमध्ये मी माझं म्हणजे पूर्ण जेवढं होऊ शकेल डिस्क्रिट मॅथमॅटिक्स बद्दल तेवढे एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करेल. ओके, आणि त्यामध्ये जे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स असतील डिस्क्रिट मॅथमॅटिक्सचे, जेणेकरून त्या टाईपचे एक्झाम्पल किंवा तेच एक्झाम्पल जर आले तर तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकाल. तर त्यासाठी मी काही क्वेश्चन की पण देणार आहे विथ सोल्युशन. ओके, तर फर्स्ट ऑफ ऑल क्वेश्चन 2018 मध्ये हा विचारला होता. तो 4-4 मार्काला क्वेश्चन विचारले होते. तर फर्स्ट क्वेश्चन असा होता की व्हॉट इज डेटा स्ट्रक्चर, why to study data structure, and we have to enlist the 5 areas in computer science and engineering in which we use data structure. तर जेव्हा आपण डेटा स्ट्रक्चर आपल्याला विचारलं की डेटा स्ट्रक्चरची डेफिनेशन लिहायला, त्यावेळेस अगोदर विचार करायचा की डेटा स्ट्रक्चर आपण का यूज करतोय. तर पर्टिक्युलरली आपल्याला जेव्हा आपल्याला ऑर्गनाईज करायचं असेल किंवा मॅनेज करायचं असेल किंवा कोणता डेटा आपल्याला काही कुठे स्टोअर करायचा असेल, जेणेकरून ते काय झालं पाहिजे इझिली आपण रिट्राईव्ह करू शकलो पाहिजे त्या याच्यामधून, आणि आपल्याला मॉडिफिकेशन जर करायचं असेल डेटामध्ये तर ते इझिली झालं पाहिजे. त्यासाठी आपण काय करतो, डेटा स्ट्रक्चर यूज करतो. तेच ह्या डेफिनेशन मध्ये लिहिलेलं आहे. आणि डेटा स्ट्रक्चर काय करतं, आपल्याला अलाव करतं की जेणेकरून जे इझिली ऍक्सेस झाला पाहिजे डेटा आणि इफिशियंटली आपण मॉडिफिकेशन करू शकलो पाहिजे. सो ही इथं डेफिनेशन लिहिलेली आहे, तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून ती कॉपी करू शकता, म्हणजे इझी डेफिनेशन आहे. नेक्स्ट आहे की व्हाय टू स्टडी डेटा स्ट्रक्चर. आता आपल्यापाशी काय आजकालच्या जमान्यामध्ये आपल्यापाशी ह्यूज अमाऊंट ऑफ डेटा झाला, आणि ह्यूज अमाऊंट ऑफ डेटा झाला म्हणजे त्याला स्टोअर करावं लागेल कुठंतरी. पुन्हा त्याच्या स्टोअर करूनच चालेल का, नाही, मॅनेज पण करावं लागेल, किंवा एखादा आपल्याला मॅनिप्युलेट करायचं जर झालं तर तो मॅनिप्युलेट पण करता आला पाहिजे. म्हणजे सपोज एखादी फाईल ती त्या प्लेसवरून आपल्याला डिलीट करायची आणि त्याच्याऐवजी दुसरी फाईल जी मॉडिफाईड फाईल आपल्याला ठेवायची झाली, तर त्याच्यासाठी पण आपल्याला काय लागेल, डेटा स्ट्रक्चर लागेल. आणि डेटा स्ट्रक्चर काय करतं, हे मिनिमम अमाऊंट ऑफ टाइम मध्ये आपल्याला प्रोव्हाइड करतं. म्हणजेच कशामुळं, टू स्टोअर डेटा इफिशियंटली. एक तर आपण डेटा स्ट्रक्चर यूज करतो अँड इट डज सर्टेन ऑपरेशन ऑन देम लाईक सर्चिंग, सॉर्टिंग इन मिनिमम पॉसिबल टाइम. ओके, तर ह्या गोष्टीमुळे आपण डेटा स्ट्रक्चर स्टडी करतो. आता असे काही एरियाज आहेत का जिथं आपल्याला डेटा स्ट्रक्चरची गरज लागते. जसं की आपण एखादा प्रोग्राम लिहितो, प्रोग्राम मध्ये आपण अरे डिफाईन करतो म्हणजे अरे पण हे काय आहे, डेटा स्ट्रक्चर आहे. तिथं आपल्याला आपण अरे यूज करतो, म्हणून इन प्रोग्रामिंग और सॉफ्टवेअर वी यूज द डेटा स्ट्रक्चर लाईक अरे, देन पॉइंटर्स. ओके, देन नेक्स्ट इज इन कंपायलर डिझाईन. म्हणजे तुम्ही जेव्हा थर्ड इयरला जाताल तेव्हा तुम्हाला सब्जेक्ट आहे कंपायलर डिझाईन. कंपायलर डिझाईन मध्ये कुठे यूज करू शकतो ते आपल्याला तेव्हा कळलंच. पण हे सध्या आपल्याला फक्त काय सांगितलंय की कुठं कुठं आपण यूज करू शकतो, लाईक ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये. जसं की आपण हे करतो, एक्झाम्पल घेतो, जसे की आपण म्हणू शकतो ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये जर आपण बघितलं ओके, जर आपण ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये बघितलं की शेड्युलिंग अल्गोरिथम्स आहेत, FCFS,
then round robin is there, SGF is there. In that we use the data structure, okay, like stack, okay. In DBMS also, in suppose we want to do some simulation means computation we want to do, then we will use data structure in that. Likewise numerical analysis and artificial इंटेलिजन्स. तर एवढं सगळं जर लिहिलं तर तुम्हाला 4 मार्क इझिली भेटून जातील ह्या क्वेश्चन मध्ये. ओके. नेक्स्ट क्वेश्चन आहे की व्हॉट इज गार्बेज कलेक्शन, हु विल रन गार्बेज कलेक्शन प्रोग्राम अँड व्हेन इट विल बी रन. तर पहिल्यांदा आपल्याला हे समजून घेणं महत्वाचं आहे की गार्बेज कलेक्शन काय असतं. तर सपोज ही एक डायग्राम आहे. बिफोर डेफिनेशन आय विल एक्सप्लेन की ही डायग्राम आपण काय म्हणू शकतो, याला लिंक लिस्ट आहे. तर सपोज मी ही लिंक लिस्ट मधला हा नोड जर डिलीट केला तर माझ्यापाशी किती 2 नोड राहिले, पण हा जो डिलीट केलेला नोड आहे हा फ्री झालाय का नाही हे आणखीन आपल्याला चेक करता येत नाही, कारण की आपण परत याला यूज करतो का नाही, याला यूज करत नाहीयेत. तर काय होतं की हा इथून तर मी डिलीट केला, बट मेमरी मधून डिलीट झालाय का, मेमरी मधून डिलीट झाला नाही, म्हणजे त्याचा फ्री स्पेस अलोकेट झालाय का नाही झालेला. सपोज जर आपण एखादा प्रोग्राम लिहिला इन बेटर वे आय कॅन एक्सप्लेन. सपोज एक प्रोग्राम लिहिला, त्याच्यामध्ये 3 व्हेरिएबल्स आपण यूज केलेले आहेत. सपोज इथं व्हॅल्यू आहे 9, 4, 3, 2 अगेन हिअर 1. आणि त्या प्रोग्राम मध्ये फक्त मी 3 व्हॅल्यूज यूज करतोय. सपोज दिस 9, 3 अँड दिस इज 1. ओके. तर माझ्या बिफोर रनिंग दॅट प्रोग्राम माझ्याकडे जे फ्री अलोकेटेड स्पेस आहे तो किती आहे, हा एक फ्री आहे, हा एक फ्री आहे, म्हणजे माझ्याकडे फ्री स्पेस किती आहे, फक्त 2 युनिट. आणि प्रोग्राम जेव्हा रन होतोय तेव्हा किती युनिट्स आपण यूज करतोय, किती व्हॅल्यूज युजफुल आहेत, ओनली धिस व्हॅल्यू इज युजफुल, धिस व्हॅल्यू इज युजफुल आणि धिस व्हॅल्यू युजफुल. आणि 4 आणि 2 आपण काय करतो, प्रोग्राम मध्ये त्याचं युजच होत नाहीये, प्रोग्राम रन होतोय विदाउट दिस 2 व्हॅल्यूज. तर गार्बेज कलेक्शन मुळे काय करतो आपण की जे आपण डिलीट केलेला स्पेस आहे, लाईक धिस, की हा एक डिलीट केला होता पण याची मेमरी आणखीन अलोकेटेड आहे याला, तर हा एक स्पेस आणि आता हे अनयुज्ड स्पेस झाला, याला आपण यूज करत नाहीये, तर याला आपण काय करतात, आपण गार्बेज कलेक्शन मुळे काय होतं, हा एका ठिकाणी येऊन आपण काय करतो, त्याला फ्री मेमरी असं कन्सिडर करतो. ओके. तर garbage collection is a technique of collecting all deleted space and unused space in a memory. The OS of a computer may periodically collect all the deleted space onto a free storage list. जसं की आपण हा डिलीटेड स्पेस कोण स्टोअर करून ठेवतं, OS म्हणजे जी ऑपरेटिंग सिस्टम. Garbage collection may take place when there is only some minimum amount of स्पेस और नो स्पेस लेफ्ट इन द फ्री लिस्ट. ओके. म्हणजे याचा अर्थ आहे की गार्बेज कलेक्शन आपण कधी रन करतो. ओके. तर ते पण एक महत्वाचा पॉइंट आहे. जसं की फर्स्ट ऑफ ऑल वी विल सी हु विल रन गार्बेज कलेक्शन प्रोग्राम. तर बेसिकली जे ऑपरेटिंग सिस्टीम असते आपली किंवा जे ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर असतं त्यावर डिपेंड असतं की ते कधी रन करायचं, वेदर इट विल बी रन पिरियॉडिकली और जर इथं आपल्याला जर सांगितलं की स्पेस जर लेफ्ट नाही राहिला, आपल्याकडे फ्री स्पेस नाहीये, then also we can run. That is completely depend upon the OS or application software. नंतर जर when it will be run, म्हणजे नॉर्मली कधी रन करतो आपण, एक तर आपल्याकडे स्टोरेज नसेल राहिला, फ्री स्टोरेज नाहीये, तर तेव्हा आपण गार्बेज कलेक्शन प्रोग्राम रन करतो. अदरवाईज पिरियॉडिकली, मतलब म्हणजे की जसं की आपण टायमर लावून ठेवला 5 मिनिट 10 मिनिट, त्यावेळेत ते काय होईल, ऑटोमॅटिकली ते रन होत राहील. देन फ्री स्टोरेज रीच ए थ्रेशोल्ड. सपोज आपण जर कन्सिडर केलं की माझ्यापाशी जर 25%च फ्री स्टोरेज लेफ्ट राहिला, तर ऑटोमॅटिकली गार्बेज कलेक्शन प्रोग्राम रन झाला पाहिजे, तेव्हा एक रन होतो. आणि सिस्टम इज आयडियल, म्हणजे सिस्टम मध्ये काहीच प्रोसेस जर चालत नसेल तर त्यावेळेस पण तो आपण रन करू शकतो. ओके. सो दीज आर द ऑल पॉसिबल वेज वेअर द गार्बेज कलेक्शन प्रोग्राम विल बी रन. ओके. तर हा जर क्वेश्चन आला तर तुम्ही ही डायग्राम आणि हे व्यवस्थितपणे अगर जर एक्सप्लेन केलं तर तुम्हाला पूर्ण मार्क्स पण भेटून जातील. नेक्स्ट क्वेश्चन होता त्याच्यामध्ये की सपोज मल्टी डायमेन्शनल अरे ए अँड बी आर डिक्लेअर्ड युझिंग अरे ए चे डायमेन्शन्स गिवन आहेत आणि अरे बी चे डायमेन्शन्स गिवन आहेत. तर आपल्याला जे त्यांनी विचारलंय, फाइंड द लेंथ ऑफ ईच डायमेन्शन
and the number of elements available in array A and B. पहिल्यांदा आपल्याला काय करायचे, लेंथ ऑफ द इच डायमेन्शन काढायचे. आता जसं मी पहिल्यांदा array घेतला हा A which contains lower index of first dimension, म्हणजे हा याच्यामध्ये हा फर्स्ट डायमेन्शन झाला, हा सेकंड डायमेन्शन झाला, त्याच्यामध्ये पण लोअर हा झाला आणि अप्पर हा झाला, म्हणजे लोअर इंडेक्स of first dimension that is represented by LBR is equal to this value, that is 0. Along with that, upper index of first dimension काय येईल मग 5. Similarly, lower index of second dimension हा काय झाला second dimension चा lower किती आहे -2 and upper index काय आहे 7. ओके, तर आपल्याला जर त्यांनी काय काढायला सांगितलंय, लेंथ ऑफ इच डायमेन्शन, जसं की लेंथ ऑफ फर्स्ट डायमेन्शन जर आपण काढायचं ठरवलं तर कोणत्या फॉर्म्युल्याने काढू शकतो, दॅट इज रिप्रेझेंटेड बाय आर. तर आर इक्वल टू upper index of first dimension minus lower index of first dimension plus 1, that is become 5 minus 0 plus 1 equal to 6, that is the value for length of first dimension. Similarly, length of second dimension कसं करणार, त्याच वेळेनं upper index of second dimension minus lower index of second dimension plus 1, so that is become 10. Okay, so this is the answer for length of second dimension of array. Along with that, आपल्याला काय काढायला सांगितलंय, number of elements in array A and B. तर जर number of elements array A and B जर काढायला सांगितले तर ही जी व्हॅल्यू आणि ही जी सेकंड व्हॅल्यू आली त्याचं आपण काय करणार, मल्टिप्लिकेशन. म्हणजेच काय की लेंथ ऑफ द फर्स्ट डायमेन्शन array multiply by length of the second dimension of array is equal to the number of elements, so it is become 60. So similarly, same way वापरून आपण काय करणार, B जो array आहे त्याच्यासाठी पण सेम वेने प्रोसिजर करणार, तर त्याच्यामध्ये आपल्याला नंबर ऑफ एलिमेंट्स किती भेटतील, 36. जो क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये आपल्याला विचारलंय की व्हॉट इज प्रिमिटिव्ह डेटा स्ट्रक्चर, एनलिस्ट द डिफरन्स बिटवीन प्रिमिटिव्ह अँड नॉन प्रिमिटिव्ह डेटा स्ट्रक्चर. तर प्रिमिटिव्हला आपण बिल्ट इन डेटा स्ट्रक्चर पण म्हणतो आणि जे नॉन प्रिमिटिव्ह असतात त्याला डिराइव्ड डेटा स्ट्रक्चर पण म्हणतो. बिल्ट इन म्हणजे काय, जे ऑलरेडी डिफाइंड आहेत, आणि जे आपण काय म्हणू शकतो नॉन प्रिमिटिव्ह और डिराइव्ड डेटा स्ट्रक्चर असतात ते आपण काय करतो, डिराइव्ह केलेले असतात आपण. ओके, तर डेटा स्ट्रक्चर आर ब्रॉडली क्लासिफाइड इनटू टू टाइप्स, दॅट इज प्रिमिटिव्ह डेटा स्ट्रक्चर अँड नॉन प्रिमिटिव्ह डेटा स्ट्रक्चर. तर प्रिमिटिव्ह डेटा स्ट्रक्चर काय असतात, प्रिमिटिव्ह डेटा स्ट्रक्चर इज द फंडामेंटल डेटा स्ट्रक्चर विच स्टोअर्स द व्हॅल्यू ऑफ ओनली वन डाटा टाइप. म्हणजे जर एखादी इंटिजर व्हॅल्यू असेल तर आपण ती इंटिजरच व्हॅल्यू त्या डेटा स्ट्रक्चर मध्ये स्टोअर करू शकतो. जसं की इंट दिलेलं आहे, तर इंट मध्ये इंटिजर व्हॅल्यूज आपण स्टोअर करू शकतो. त्यामध्ये 3.4 आपण स्टोअर करू शकणार नाही का, कारण की ही फ्लोट व्हॅल्यू. जर ही व्हॅल्यू जर आपल्याला स्टोअर करायची असेल तर कोणतं डेटा स्ट्रक्चर आपल्याला यूज करावं लागेल, फ्लोट डेटा स्ट्रक्चर आपल्याला यूज करावं लागेल. सिमिलरली कॅरेक्टर मध्ये आपण जसं की फ्लोट वाली व्हॅल्यू स्टोअर करू शकत नाहीत किंवा इंटिजर व्हॅल्यू आपण स्टोअर करू शकत नाहीत. सो दिस इज अबाउट प्रिमिटिव्ह डेटा स्ट्रक्चर. नंतर आपल्याला त्यांनी विचारलंय की एनलिस्ट द डिफरन्स बिटवीन प्रिमिटिव्ह अँड नॉन प्रिमिटिव्ह डेटा स्ट्रक्चर. तर त्या अगोदर आपण ही डायग्राम पण काढून घ्यायची, जेणेकरून त्यांना समजून जातं की आपल्याला हा कन्सेप्ट चांगल्या प्रकारे माहिती आहे. तर नॉन प्रिमिटिव्ह डेटा स्ट्रक्चर मध्ये आपल्याला माहिती आहे की जे डेटा स्ट्रक्चर मध्ये आपण शिकतो ऑल आर नॉन प्रिमिटिव्ह डेटा स्ट्रक्चर्स लाईक अरे, लिस्ट अँड फाइल्स. तर लिस्टचे पण दोन टाइप्स मध्ये डिव्हिजन होतं, लिनियर लिस्ट अँड नॉन लिनियर लिस्ट. तर लिनियर लिस्ट मध्ये आपण बघितलं की स्टॅक क्यूज दॅट कम्स अंडर लिनियर लिस्ट, and non-linear list मध्ये graphs and trees will be there. These are the data structures available in the non-primitive category. Okay, तर आपल्याला डिफरन्स जर लिहायचा जर झाला तर आपण डिफरन्स कसा लिहिणार. फर्स्ट पॉइंट काय आहे, प्रिमिटिव्ह डेटा स्ट्रक्चर इज अ काइंड ऑफ डेटा स्ट्रक्चर दॅट स्टोअर्स ओनली डेटा ऑफ वन टाइप. ओके, सिमिलरली याच्यामध्ये काय असू शकतं मग, मोर दॅन वन टाइप जर डेटा असेल, जसं की फ्लोट, कॅरेक्टर, इंटिजर, पूर्ण व्हॅल्यू आपण काय करू शकतो अरे मध्ये स्टोअर करू शकतो एका डेटा स्ट्रक्चर मध्ये. लाईक नेक्स्ट एक्झाम्पल ऑफ प्रिमिटिव्ह डेटा स्ट्रक्चर, इंटिजर, कॅरेक्टर, फ्लोट. तसंच याच्यामध्ये अरे, लिंक लिस्ट अँड स्टॅक येतो.
प्रिमिटिव्ह डेटा स्ट्रक्चर विल नॉट कंटेन नल व्हॅल्यू. याच्यामध्ये नल व्हॅल्यू नसते, याच्यामध्ये नल व्हॅल्यू असू शकते. याची जी साईज आहे ती डिपेंड अपॉन कशावर असते, डेटा टाईप कोणता आहे. ओके. अँड याची जी साईज आहे ती काय फिक्स नाहीये, ती वाढवू शकतो आपण. इट स्टार्ट्स विथ ए लोअर केस कॅरेक्टर, म्हणजे जे आपण जेव्हा डिफाईन करतो लाईक इंट, कॅर, ते आपण काय करतो लोअर केस लेटर मध्ये लिहितो. पण याच्यामध्ये तसं काय आहे का, याच्यामध्ये काही नाहीये, आपण अप्पर केस मध्ये स्टार्ट करू शकतो त्याचं. प्रिमिटिव्ह डेटा स्ट्रक्चर कॅन बी यूज टू कॉल द मेथड्स. त्याच प्रकारे नॉन प्रिमिटिव्ह डेटा स्ट्रक्चर कॅन नॉट बी यूज टू कॉल द मेथड्स. ओके, तर आपण एवढे जर डिफरन्स लिहिले दॅट इज सफिशियंट फॉर 4 मार्क्स. आपल्याला विचारले की व्हॉट इज सर्क्युलर क्यू. लेट द फॉलोइंग सर्क्युलर क्यू कॅन अकोमोडेट मॅक्सिमम 6 एलिमेंट्स with the following data दिलेला आहे. फ्रंट इज इक्वल टू 2 and rear is equal to 4 and initial queue element are L, M, N. These are the 6 places. Show that queue contain with front and rear value after the following operation done. तो पहिला ऑपरेशन आहे इन्सर्ट ए, डिलीट, देन इन्सर्ट बी अँड डिलीट. म्हणजे हे जर ऑपरेशन केले तर त्या सर्क्युलर क्यूची पोझिशन काय असेल फ्रंट अँड रियर प्रत्येक जेव्हा ऑपरेशन करतो आपण, तर ते आपल्याला आयडेंटिफाय करायचे. तर पहिल्यांदा आपण आयडेंटिफाय करण्याच्या अगोदर हे जाणून घेऊ की सर्क्युलर क्यू काय असतं. तर दिस इज द वन ऑफ द टाईप वी कॅन से दॅट. तर याच्यामध्ये आपण बघू शकतो की एव्हरी नोड इज कनेक्टेड टू एव्हरी अदर. ओके, तर सर्क्युलर क्यू इज one in which the insertion of new element is done at the very first location of the queue. If the last location of queue is full, it can be viewed as a mesh or loop of wire. म्हणजे आपण काय जर फ्रंट स्टार्टिंग कुठून करतो, एका लोकेशन पासून स्टार्ट करतो इनिशियल, आणि आपण त्याच्यामध्ये काय केलेलं आहे की जर पूर्ण क्यू फुल झाला हा सर्क्युलर क्यू, तर तो कशासारखा दिसतो म्हणून सांगितलं आपण, एक वायर असल्यासारखा दिसतोय. आपण हे काय काय कनेक्टेड आहे किंवा मेश, जसं की टोपोलॉजी असते कम्प्युटर नेटवर्क्स मध्ये त्यासारखं हे दिसतं आपल्याला. तर आता याची जी व्हॅल्यू आहे, हे एमटी सर्क्युलर क्यू आहे, तर त्याच्यामध्ये किती एलिमेंट्स अकोमोडेट होऊ शकतात, 8 एलिमेंट्स. ओके, सर्क्युलर क्यू कशामुळे यूज करतो. सर्क्युलर क्यू ओव्हरकम्स द प्रॉब्लेम ऑफ अनयुटिलाइज स्पेस इन लिनियर क्यूज इम्प्लिमेंटेड ॲज आर. तर म्हणजे लिनियर क्यू मध्ये काय होतं की एखाद्या वेळेस त्याच्यामध्ये प्लेस असली तरी आपण त्या जागेवर इन्सर्ट करू शकत नाही. त्याच्यामुळे काय होतंय, अनयुटिलायझेशन ऑफ द स्पेस होऊन जातो. ओके, इट हॅज ऑल्सो ए फ्रंट एंड और फ्रंट अँड रियर टू कीप द ट्रॅक ऑफ एलिमेंट्स टू बी डिलीटेड अँड इन्सर्टेड. तर एका साईडनं आपण काय करतो, फ्रंटच्या साईडनं काय करत असतो, डिलीट करत असतो, आणि रिअरच्या साईडनं काय करत असतो, आपण इन्सर्ट करत असतो. ओके, तर इनिशियली they have given the queue has 6 elements, so this is the circular queue for 6 elements, that is 0 to 5. पण त्यांनी जे फ्रंट दिलेला आहे तो काय 2 आहे, म्हणजे फ्रंट 2 एलिमेंटला आपल्याला काय करायला, फ्रंट 2 आहे म्हणजे तिथे एलिमेंट प्रेझेंट आहे, आणि एलिमेंट जे प्रेझेंट आहेत क्यू मध्ये ते कोणते आहेत, एल, एम, एन. तर फ्रंटला जर आपण इन्सर्ट केलंय, फ्रंट इथं आहे, तर एल तिथं आहे, एल ची पोझिशन आहे, एम, एन, आणि रियर कुठे आहे, मग 4th लोकेशनला आहे. तर हे बिफोर आपण दुसरे काही ऑपरेशन करायच्या अगोदर ही पोझिशन आहे सर्क्युलर क्यूची. तर आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, इन्सर्ट ए करायचंय. तर जेव्हा पण आपण इन्सर्शन करू तेव्हा रिअरच्या साईडनं करू, म्हणजे इथं काय होते, फ्रंट अँड रिअर इक्वल होते. तर जसं आपण इन्सर्ट केलं, रिअर व्हॅरी होत गेला आणि तो 4th लोकेशनला गेला. आता आपल्याला काय करायचंय, इन्सर्ट ए, जसं मी इन्सर्ट केलं ए ला, तसं रिअरची व्हॅल्यू काय झाली, 5. रिअरची व्हॅल्यू काय झाली, 5 झाली, आणि जी याची व्हॅल्यू होती फ्रंटची ती ॲज इट इज 2च असेल. ओके, सो दिस इज आफ्टर इन्सर्ट ए. नेक्स्ट आहे की डिलीट करायचं आपल्याला. डिलीट ऑपरेशन कुठून करणार आपण, फ्रंट कडून. तर जेव्हा डिलीट करेल मी हा एल एलिमेंट, तो फ्रंट कुठे जाईल, 3rd ला. ओके, सो फ्रंट व्हॅल्यू बिकम्स 3 and rear value is as it is and L is deleted. Now next, insert B. जेव्हा मला इन्सर्ट करायचं असेल तेव्हा मी कोणत्या साईडनं करेल, रिअर साईडनं इन्सर्ट करेल. सो दिस इज बिकम B and rear is
updated. So I will remove rear from this side. Okay, so insert B operation is over, and after that rear has the value 0 and front is having the location that is 3. Again I have to do the operation that delete. So when I have to delete, आपण कोणत्या साइडने करतो डिलीशन डन व्हाया फ्रंट साइड. सो जेव्हा मी हा एलिमेंट डिलीट करल, फ्रंट व्हॅल्यू बिकम्स 4 and rear value becomes 0. So after last operation, front आणि rear ची व्हॅल्यू काय असेल, front is equal to 0 and rear is equal to rear is equal to 0, rear is equal to 0 and front is equal to 4. Okay, नेक्स्ट क्वेश्चन आहे व्हॉट इज सिंगली लिंक लिस्ट. तर याच्यामध्ये आपल्याला एक्सप्लेन करायचं की सिंगली लिंक लिस्ट काय असतं. देन नेक्स्ट, राईट अल्गोरिथम टू फाइंड the number of times a given item occurs in the singly linked list. म्हणजे एक पर्टिक्युलर आयटम गिवन आहे, तर तो आपल्याला चेक करायचा की थ्रू आउट द लिंक लिस्ट तो किती टाइम्स ऑफर होतो. ओके, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, अल्गोरिथम लिहायचं. तो आपण इझी वे मध्ये लिहूया. ओके, पहिल्यांदा जाणून घेऊ का सिंगली लिंक लिस्ट काय असते. सिंगली लिंक लिस्ट कॅन बी डिफाइंड ॲज अ कलेक्शन ऑफ ऑर्डर्ड सेट ऑफ एलिमेंट्स. तर याच्यामध्ये काय असतात, ऑर्डर्ड सेट ऑफ एलिमेंट्स असतात. The number of elements may vary according to the need. म्हणजे जे नंबर ऑफ लिंक लिस्ट मध्ये जे नोड्स असतात ते काय करतात, व्हॅरी करता येतात आपल्याला जेव्हा जेवढे आपल्याला गरज आहे. आणि जे लिंक लिस्ट असतं ते प्रत्येक एक नोड तो दोन याच्यामध्ये डिवाइड केलेला आहे, दोन पार्ट मध्ये. एक असतो डेटा पार्ट, जसं आपण इथं बघू शकतो डेटा, आणि द नेक्स्ट इज नोड. डेटा पार्ट काय करतो, जे ऍक्च्युअल इन्फॉर्मेशन असती ती स्टोअर करून ठेवतो, आणि जो नोड पार्ट असतो तो काय करतो, दुसऱ्या नोडचा जो ऍड्रेस असतो तो याच्यामध्ये स्टोअर्ड असतो. म्हणजे इमिजिएट सक्सेसर जो असेल, इमिजिएट म्हणजे याच्यानंतर लगेच. ओके, तर ते जर त्याचं आपण स्ट्रक्चर बघितलं सिंगली लिंक लिस्टचं, तर ह्या प्रकारे असतं. इनिशियली हेड इज पॉइंटिंग टू द फर्स्ट नोड, मग त्याच्यामध्ये दोन पार्ट असतात, डेटा आणि नेक्स्ट जो पार्ट करतो तो दुसऱ्या नोडला, आणि फायनली जेव्हा लिंक लिस्ट एंड होते तेव्हा ते कशाला पॉइंट करतं, नलला पॉइंट करतं. जर व्हॅल्यूज जर टाकल्या तर ह्या प्रकारे आपल्याला दिसतं ते. ओके, तर आपल्याला अल्गोरिथम लिहायचा की एखादा पर्टिक्युलर आयटम लिंक लिस्ट मध्ये किती वेळेस ऑकर झाला. तर याच्यामध्ये आपण काय करणार, एक व्हेरिएबल घेतला, सपोज काउंट. म्हणजे आपण जसं जसं तो आपल्याला आयटम सापडला लिंक लिस्ट मध्ये, आपण त्याचा काउंट काय करणार, इन्क्रीज करत जाणार. इनिशियली काउंट इज इक्वल टू 0 ला इनिशियलाइज केलं, व्हाईल एल कंटेन्स द नोड. म्हणजे एल कंटेन्स म्हणजे काय, लिंक लिस्ट कंटेन्स दी नोड. तर आपल्याला काय करायचं, इफ एल ऑफ इन्फो, इन्फो म्हणजे काय, ही व्हॅल्यू इज इक्वल टू एलिमेंट, जो पण आपला एलिमेंट असेल तर काय करायचं, काउंट कशाने वाढवायचा, काउंट प्लस 1. आणि जर ती व्हॅल्यू नसेल तर मग आपल्याला काय करायचं, एल ऑफ नेक्स्ट करायचं. म्हणजे हा याचं काय करायचं, नेक्स्ट पार्ट घ्यायचा, परत ह्या नोडला सेम चेक करायचं आणि हा लूप रन होत जाईल. आणि तसं जेव्हा जेव्हा काउंट आपल्याला तो एलिमेंट सापडेल तेव्हा आपण काय करणार, काउंट 1 न इन्क्रीज करत राहणार, आणि फायनली जेव्हा इन्क्रीज एंड होईल तेव्हा आपण काय करणार, स्टॉप करणार. ओके, सिंपल अल्गोरिथम आहे. तर तुम्ही असा जर पर्टिक्युलर क्वेश्चन विचारला गेला परत, तर ह्या क्वेश्चनचं आन्सर या प्रकारे देऊ शकतात. नेक्स्ट आहे क्वेश्चन 2C. त्याच्यामध्ये विचारलंय, त्यांनी आपल्याला काही कीज दिलेल्या आहेत गिवन, आणि ते आपल्याला इन्सर्ट करा म्हणतात इन एम्प्टी हॅश टेबल. ज्याचं की हॅश फंक्शन काय, की मॉड 10. जर की मॉड 10 हॅश फंक्शन असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला जे रिमाइंडर भेटू शकतात ते 0 to 9 रिमाइंडर भेटू शकतात. तर जे हॅश टेबल आहे त्याची साईज किती आहे, 10, वेअर द व्हॅल्यूज बिकम 0 to 9. जे इंडेक्सेस आहेत ते 0 to 9 मध्ये भेटतील आपल्याला. नंतर करायचंय की गिव्ह हॅश टेबल कंटेंट आफ्टर एव्हरी इन्सर्शन. प्रत्येक इन्सर्शनला आपल्याला काय करायचंय, हॅश टेबलचं पोझिशन सांगायची. इफ ओपन ऍड्रेसिंग विथ लिनियर प्रोबिंग. लिनियर प्रोबिंग म्हणजे कसं, जर कोलिजन ऑकर जर झालं तर आपल्याला लिनियर प्रोबिंग फॉलो करायचं. लिनियर म्हणजे काय, सपोज 2 एलिमेंटवर ऑलरेडी एलिमेंट आपण ठेवलेला आहे, आणि परत 2 एलिमेंटवर म्हणजे 2 इंडेक्सवरच एलिमेंट आला तर आपण 3 ला चेक करतो. 3 वर असेल तर 4 ला चेक करणार, 4 वर अवेलेबल नसेल तर 5 ला जिथं अवेलेबल असेल आपण तिथं बेस्ट वे मध्ये लिहिणार. त्यालाच लिनियर प्रोबिंग म्हणतात.
आता गिवन कीज दिलेल्या आहेत 46, 34, 42, 23, 52 अँड 33. हॅश फंक्शन आपल्याला माहिती आहे, आपल्याला काय यूज करायचे, एच ऑफ की इज इक्वल टू की मॉड 10. तर की इक्वल टू 46 आहे. इनिशियली आपल्या हॅश टेबलमध्ये काहीच नाहीये, खाली हॅश टेबल आहे. तर एच ऑफ 46 केल्यानंतर 46 मॉड 10 जर घेतलं तर 6, आणि इनिशियली काही नसल्यामध्ये 6 काय होती, खाली व्हॅल्यू होती, म्हणून आपण सांगू शकतो की इझिली वी कॅन अकोमोडेट 46 अँड देर इज अ नो कोलिजन. ओके, 6th इंडेक्सला आपण 46 अकोमोडेट केले. अगेन 34 इज देअर. 34 मॉड 10 जर घेतलं तर तर त्याची इंडेक्स काय आला, 4, म्हणजेच रिमाइंडर 4 आला. 4th पोझिशनला काहीच नव्हतं म्हणून 34 इन्सर्ट केलं आणि तिथं पण आपल्याला कोलिजन काही भेटलं नाही. नेक्स्ट 42 ला सेम केल्यानंतर त्याचा रिमाइंडर 2 आला आणि सेकंड पोझिशनला पण काहीच नव्हतं, मीन्स नो कोलिजन, वी कॅन इन्सर्ट 42 ॲट द सेकंड पोझिशन. सिमिलरली 23, नेक्स्ट केस 23 मॉड 10 केल्यानंतर रिमाइंडर काय भेटलं आपल्याला, 3. थर्ड पोझिशनला पण कोणतीच व्हॅल्यू नव्हती, त्याच्यामुळे वी कॅन इन्सर्ट 23. ओके, नेक्स्ट व्हॅल्यू इज बिकम 52. जर इथं आपण जर हॅश फंक्शन घेतलं तर रिमाइंडर काय येईल, 52 मॉड 10 दॅट इज बिकम 2. आणि आपण आता काय करणार, सेकंड पोझिशनला चेक करणार की वी कॅन अकोमोडेट 52 ऑर नॉट. तर आपण बघितलं की इथे सेकंड पोझिशनला ऑलरेडी काय आहे, ऑलरेडी 42 इज देअर, म्हणजे आपण तिथं 52 अकोमोडेट करू शकतो का, नाही. मग लिनियर प्रोबिंग फॉलो करणार, म्हणजे याच्या नेक्स्ट वाला जो हे असेल, इंडेक्स असेल, तिथं चेक करू, पण तिथं पण ऑलरेडी व्हॅल्यू आहे. देन अगेन we will check next one, 34 already value is there, no place is there to put that 52. Again we will check in the next index, fifth index, there is no value, so we can accommodate 52 in the fifth position. Okay, finally we have to see for the key 33. So when we will do 33 mod 10, that is become 3. So already we can see that at third position there is the value, so we will check for fourth, then fifth, sixth, and finally at the seventh we got the free space, so we will accommodate 33 in the seventh position. So in all these scenario we got two collisions and we overcome that collisions by using the linear probing. Okay, this selection sort algorithm. Then sort the numbers in ascending order and also show that the worst case complexity of selection sort is order of n square. तर याच्यामध्ये आपल्याला जे नंबर्स जे घ्यायचे आहेत सॉर्टिंगसाठी ते दिलेले नाही आहेत, आपणच एक अनसॉर्टेड अरे घ्यायचा आणि त्यालाच आपण एक्सप्लेन करायचंय, इन असेंडिंग ऑर्डर आपल्याला अरेंज करायचंय. तर पहिल्यांदा हे जाणून घेऊ आपण की व्हॉट इज सिलेक्शन सॉर्ट. सिलेक्शन सॉर्ट काय, एक सॉर्टिंग अल्गोरिथम आहे, दॅट इज सिम्पल अँड इफिशियंट अल्गोरिथम, वी कॅन से दॅट. तर त्याच्यामध्ये आपण आयदर एक म्हणू शकतो आपण अनसॉर्टेड अरे दिलेला असतो, त्याला असेंडिंग किंवा डिसेंडिंग ऑर्डर मध्ये आपल्याला अरेंज करायचं असतं. तर त्याच्यामध्ये आपण इनिशियली काय करतो, तिच्या हा जो अल्गोरिथम आहे तो आपण इटरेशन मध्ये सॉल्व्ह करत असतो. तर इन फर्स्ट इटरेशन आपण काय करतो, जो पहिला एलिमेंट आहे त्याला आपण काय करतो, मिनिमम एलिमेंट सिलेक्ट करतो आणि अरे ट्रॅव्हर्स करून बघतो की आपण जे प्रेडिक्शन लावले ते बरोबर आहे का नाही. जर नसेल तर आफ्टर स्कॅनिंग इन फर्स्ट इटरेशन वी नो दॅट n-1 जर एलिमेंट आपण स्कॅन केले तर आपल्याला कळून जातं की मिनिमम एलिमेंट कोणता होता आणि अकॉर्डिंग टू दॅट वी विल ऍडजस्ट फर्स्ट एलिमेंट इन सॉर्टेड अरे आफ्टर फर्स्ट इटरेशन. ओके, तर एक्झाम्पल घेतलेलं आहे, त्याची डेफिनेशन इथं लिहिलेली आहे व्यवस्थितपणे. तुम्ही ही जर डेफिनेशन लिहिली तर तुम्हाला मार्क्स भेटून जातील. एक्झाम्पल आहे की मी 4 एलिमेंट्स घेतले त्याच्यात 7452 7542 आणि आपल्याला काय करायचं ते असेंडिंग ऑर्डर मध्ये अरेंज करायचं. पहिल्यांदा तर आपण बघितलं की असेंडिंग मध्ये ऑर्डर मध्ये आहेत का, तर ते आपल्याला असेंडिंग ऑर्डर मध्ये दिसत नाहीये. तर पहिल्यांदा हा एलिमेंट मी सॉर्टेड म्हणून धरला आणि मिनिमम एलिमेंट आणि त्याला चेक केलं, तर आफ्टर स्कॅनिंग n-1 एलिमेंट्स आय गॉट टू नो दॅट 2 इज द minimum value, so I have arranged that in sorted order in iteration first.
सिमिलरली आता सॉर्टेड ऑर्डर मध्ये आपण जर बघितलं सॉर्टेड अरे मध्ये 2 ऑलरेडी इज देअर, नेक्स्ट 5 मिनिमम एलिमेंट कन्सिडर केला आणि n-2 एलिमेंट्स जे उरलेले आहेत त्याच्यासोबत त्याला कम्पेअर केलं. आफ्टर दॅट आय गॉट टू नो दॅट 4 इज द नेक्स्ट स्मॉलेस्ट एलिमेंट, सो आय हॅव ऑर्डर्ड. तर तसंच आपल्याला n इटरेशन मध्ये आपण काय करू, n एलिमेंट सॉर्टेड करून घेतो. ओके, आणि त्याच्यावरून आपल्याला कळल की कोणता एलिमेंट सगळ्यात छोटा होता आणि प्रत्येक एक इटरेशन मध्ये आपल्याला छोटा एक एलिमेंट भेटतो. तर सॉर्टेड अरे हा भेटला आपल्याला जो की असेंडिंग ऑर्डर मध्ये आहे 2 4 5 7. ओके, तर जे आपण एक्सप्लेन केलं तेच अल्गोरिथम मध्ये ह्या प्रकारे ह्या 5-6 स्टेप लिहू शकतात तुम्ही. आणि याची जर कॉम्प्लेक्सिटी जर फाइंड आउट करायचं जर झालं तर फर्स्ट इटरेशन मध्ये आपण किती नंबर ऑफ कंपॅरिझन केले. आता फर्स्ट इटरेशन मध्ये याला कन्सिडर केलं होतं तर n-1 एलिमेंट्स म्हणजे 3 एलिमेंट सोबत आपल्याला कंपॅरिझन करावं लागलं. दुसऱ्या इटरेशन मध्ये काय केलं, याला स्मॉलेस्ट कन्सिडर केलं n-2 म्हणजे 4-2 2 एलिमेंट सोबत कंपॅरिझन करायला लावलं. तसंच थर्ड इटरेशन मध्ये n-3 आणि तसेच n इटरेशन्स असतील तर आपल्याला nth इटरेशन मध्ये काय किती नंबर ऑफ कंपॅरिझन लागले, फक्त ओनली 1, कारण की त्याच एलिमेंटला जो nth एलिमेंट होता त्यालाच आपल्याला काय सॉर्टेड अरे मध्ये टाकायचं होतं. तर टोटल नंबर ऑफ कंपॅरिझन आपण जर काढले तर n-1 m plus n-2 plus n-3 up to 1, so that is become n into n-1 by 2, so that is nearly equal to n square, means we can say that its time complexity is order of n square. ओके, तर आपल्याला त्यांनी विचारलं होतं की वर्स्ट केस कॉम्प्लेक्सिटी किती असेल, तर दॅट इज बिकम ऑर्डर ऑफ n स्क्वेअर. इफ यू वांट टू सॉर्ट असे इन असेंडिंग ऑर्डर and array is in descending order, then worst case occurs. आता आपण बघितलं होतं की आपल्याला काय सांगितलं होतं त्यांनी, असेंडिंग ऑर्डर मध्ये सॉर्ट करा आणि वर्स्ट केस कॉम्प्लेक्सिटी किती आहे, ऑर्डर ऑफ n स्क्वेअर कशी येते. तर हे बघा, हे आपण डिक्रीजिंग ऑर्डर मध्ये घेतले होते एलिमेंट्स, तर डिक्रीजिंग ऑर्डर मध्ये एलिमेंट असतील तर ऑर्डर ऑफ n स्क्वेअर कॉम्प्लेक्सिटी येते. तसंच बेस्ट केस कधी ऑकर होती, इट ऑकर्स वेन array is already sorted. array जरी ऑलरेडी सॉर्टेड असला तरी आपल्याला सेम नंबर ऑफ कंपॅरिझन करावी लागतील. And finally, average cost complexity किती येते, it occurs when elements of the array are jumbled order, म्हणजे neither ascending or nor descending. Okay, next question आहे question 3b. consider the stack of size 6 memory cells, म्हणजे स्टॅकची साईज आपल्याला 6 घ्यायची आहे. सपोज इनिशियली स्टॅक कंटेन्स ए बी सी डी ई, म्हणजे 5 एलिमेंट इन्सर्ट केलेले आहेत आणि ई त्याच्यातला काय आहे, टॉप ऑफ द स्टॅक आहे. देन द फॉलोइंग ऑपरेशन्स आर एक्झिक्युटेड इन ऑर्डर, शो दॅट द स्टॅक टॉप और एनी अदर सिच्युएशन रेज्ड व्हाईल डुईंग ईच ऑफ द ऑपरेशन्स. तर हे आपल्याला ऑपरेशन्स करायचे आहेत. तर इनिशियली आपण स्टॅकची साईज माहिती आपल्याला 6 एलिमेंट आहेत आणि त्याच्यामध्ये किती एलिमेंट्स गिवन आहेत ऑलरेडी स्टॅकमध्ये, ए बी सी डी ई, दॅट इज 5 एलिमेंट्स आर देअर अँड ई इज द टॉप. ओके, तर आपण ऑपरेशन करू त्यांनी जे सांगितले त्यांनी आपल्याला. तर पुश करायचं एफ ला, तर बघा 6th पोझिशनला ऑलरेडी जागा इज देअर, सो वी विल इन्क्रीज द टॉप बिकम्स टॉप प्लस 1 अँड वी विल सी वेदर द स्पेस इज देअर ऑर नॉट. तर स्पेस होता म्हणून आपण काय केलं, टॉपला इन्क्रीज केलं आणि एफ ला इन्सर्ट केलं. ओके, so this f is inserted successfully, but only top is changed from 5 to 6th position. Again they have told us to pop top. जर टॉप एलिमेंटला जर पॉप केलं तर टॉप इज इक्वल टू टॉप minus 1, so again it is pointing to the e, means top is now at the 5th position after popping top. Again they have asked us टू पुश जी, जी ला आपल्याला काय करायचं, पुश करायचं आहे. तर परत टॉपला इन्क्रीज करून बघायचंय की स्पेस अवेलेबल आहे का नाही, तर हा स्पेस अवेलेबल आहे, सो वी कॅन इन्सर्ट जी. नाउ टॉप इज ॲट द 6th पोझिशन. अगेन आय हॅव टू इन्सर्ट द एच, दॅट इज पुश एच, but when I will going to increase the top will not increase, it will print the case that is stack is overflow. So 6 elements are there in the stack and already stack is full, so it will print overflow and we will not able to insert the h. Okay, नेक्स्ट आहे की पॉप करायचं टॉपला. टॉप आपला जी होता 6th पोझिशनला, तर जी ला पॉप केलं तर टॉप काय झाला 5th पोझिशन, दॅट इज ई बिकम्स नाउ टॉप. अँड फायनली लास्ट ऑपरेशन इज देअर, पुश आय.
तर आपल्याला आय पुश करू शकतो का, टॉपला इन्क्रीज केलं, स्पेस इज देअर, सो वी विल इन्सर्ट आय. ओके, तर म्हणजे सगळे ऑपरेशन्स आपण परफॉर्म केल्यानंतर स्टॅकची पोझिशन काय, टॉप इज ॲट द 6th पोझिशन अँड विच इज हॅव्हिंग द व्हॅल्यू दॅट इज एलिमेंट दॅट इज आय. ओके, क्वेश्चन मध्ये आपल्याला करायचं आहे, एक्सप्लेन हाऊ टू इम्प्लिमेंट टू स्टॅक्स इन वन array elements from 1 to n in such a way that neither stack overflow unless the total number of elements in the both of the stacks together is n. म्हणजे जोपर्यंत त्याची साईज n होत नाही तोपर्यंत आपल्याला ओव्हरफ्लो कंडिशन दाखवायची नाही आणि याच्यामध्ये एका array मध्ये 2 स्टॅक इम्प्लिमेंट करायचे. ओके, नोट दॅट पुश अँड पॉप ऑपरेशन शुड बी रन इन ऑर्डर ऑफ वन टाइम. म्हणजे त्याची कॉम्प्लेक्सिटी पुशिंग अँड पॉपिंगची काय असली पाहिजे, बिग ऑफ 1. तर मेथड 1 जी आहे ते आपण बेसिकली कसं करणार, डिवाइड द जे आरएम एलिमेंट आहे दॅट इज 0 टू n/2 आपण म्हणू शकतो, आणि n/2 प्लस 1 टू n-1 या दोन वे मध्ये आपण डिव्हाइड करू शकतो अरेला. पण यामध्ये प्रॉब्लेम काय होईल की जर एक स्टॅक अरे म्हणजे सपोज आपण 0 एलिमेंट पासून ते n/2 म्हणजे हाफ एलिमेंट पर्यंत एक स्टॅक इम्प्लिमेंट केला आणि त्या स्टॅक मध्ये आपण जर नवीन एलिमेंट इन्सर्ट करायला झालं, सपोज 10 चा होता, 10 ला आपण डिवाइड केलं 5, तर आपण स्टॅक 1 मध्ये 6 पण आपल्याला जर इन्सर्ट करायचं जर झालं तर तो काय प्रिंट करणार, स्टॅक 1 इज ऑलरेडी फुल, सो इट विल प्रिंट द ओव्हरफ्लो. आणि आपल्यापाशी जो स्टॅक 2 आहे त्याच्यामध्ये फक्त एकच एलिमेंट आहे, म्हणजे 4 प्लेसेस आणखीन पण खाली आहेत. तर ही मेथड वर्क होईल का, ही मेथड वर्क होणार नाही, कारण की आपल्याला काय करायचंय, त्याच्यामध्ये जी साईज आहे जर अवेलेबल असेल पूर्ण याच्यामध्ये तर आपल्याला ओव्हरफ्लो कंडिशन दाखवायची नाहीये. तर दुसरी जी कंडिशन आहे, जी मेथड आहे आपण म्हणू शकतो, तर याच्यामध्ये आपण इफिशियंटली यूज करू शकतो स्पेसचा. जसं की जे अरे ची साईज दिलेली आहे 0 टू n-1 आहे सपोज, तर आपण काय करणार, 0 टू 0 पासून आपण स्टार्ट करणार, 0ला म्हणजे 2 कॉर्नर आहेत ते अरेचे, तर दोन्ही कॉर्नरला आपण काय करणार, एलिमेंट इन्सर्ट करायला सुरुवात करणार. म्हणजे 0th पोझिशनला एक एलिमेंट येईल आणि दुसरा जो कॉर्नर आहे तिथं पण आपण इन्सर्ट करणार, दॅट इज n-1. तर या प्रकारे आपण काय करू शकतो, इफिशियंट यूज करून एलिमेंट इन्सर्ट करू शकतो आणि यामुळे आपल्याला काय होणार नाही, यामुळे ओव्हरफ्लो कंडिशन पण येणार नाही. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे, व्हॉट आर द डिफरंट टाइप्स ऑफ लिंक लिस्ट, गिव advantages and disadvantage of each linked list over another. तर पहिल्यांदा आपण हे बघू की लिंक लिस्ट काय असतं. लिंक लिस्ट इज अ सिक्वेन्शियल डेटा स्ट्रक्चर. ए लिंक लिस्ट इज अ सिक्वेन्स ऑफ लिंक्स विच कंटेन्स आयटम्स. आपण बघितलं की लिंक लिस्ट मध्ये 2 पार्ट असतात लिंकचे, दॅट इज आयटम आणि एक पॉइंटर असतो, दुसऱ्याला आपण पॉइंट करत असतो. अँड इच लिंक कंटेन्स द कनेक्शन टू अनदर लिंक. तर याचे टाइप्स कोणते कोणते आहेत, एक आहे सिंगली लिंक लिस्ट, डबली लिंक लिस्ट आणि सर्क्युलर लिंक लिस्ट. आपण सर्क्युलर क्यू मध्ये बघितलं ऑलरेडी, सेम सर्क्युलर लिंक लिस्ट असते. तर म्हणजे याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की बिगिनिंग अँड एंडिंग नसते. तर याच्यामध्ये लिहिलेलं आहे सिंगली लिंक लिस्ट म्हणजे काय, आपण ओनली फॉरवर्ड डायरेक्शनला जाऊ शकतो. डबली लिंक लिस्ट म्हणजे काय, बॅकवर्ड आणि फॉरवर्ड दोन्ही पण ऑप्शन असतात. आणि सर्क्युलर लिंक लिस्ट मध्ये काय की हा कनेक्टेड असतो, म्हणजे याच्यामध्ये एंडिंग आणि बिगिनिंग असं काही नसतं. ओके, तर ॲडव्हान्टेजेस ऑफ सिंगली लिंक लिस्ट काय आहे की याला लेस मेमरी लागते, कारण की पॉइंटर्स आपण एक्स्ट्रा आपल्याला बॅकवर्ड यायची गरज नाही म्हटल्यानंतर आपण पॉइंटरचं युटिलायझेशन करतो. देन इट रिक्वायर्स ओनली वन लिस्ट पॉइंटर व्हेरिएबल, म्हणजे तो दुसऱ्या नोडला पॉइंट आउट करण्यासाठी आपल्याला एकच पॉइंटर व्हेरिएबल लागतो एका नोडसाठी. अँड इट कॅन बी इम्प्लिमेंटेड ऑन द स्टॅक, म्हणजे हे कशावर इम्प्लिमेंट करू शकतो आपण, बाय युझिंग स्टॅकवर पण आपण इम्प्लिमेंट करू शकतो. तशाच प्रकारे डिसएडव्हान्टेज ऑफ सिंगली लिंक लिस्ट बघितले तर काय येतील की लेस इफिशियंट आहे का, कारण की डबल लिंक लिस्ट मध्ये आपल्याला आणखीन ऑप्शन भेटतात. द सिंगली लिंक लिस्ट कॅन बी ट्रॅव्हर्सिंग ओनली वन डायरेक्शन, ते आपण बघितले. इन ए सिंगली लिंक लिस्ट द कॉम्प्लेक्सिटी ऑफ इन्सर्टिंग अँड डिलीटिंग किती टाइम लागतो याला, ऑर्डर ऑफ n. आपण ॲडव्हान्टेजेस ऑफ डबल लिंक लिस्ट बघितलं तर याच्यामध्ये काय, बोथ द डायरेक्शन मध्ये मूव्ह होऊ शकतो. इट इज मोर इफिशियंट, इट कॅन बी इम्प्लिमेंटेड बाय युझिंग स्टॅक, हीप अँड बायनरी ट्री, आणि कॉम्प्लेक्सिटी काय लागते, ऑर्डर ऑफ 1.
डिसएडव्हान्टेजेस बघितले तर इट युटिलाइजेस मोर मेमरी स्पेस, कारण की बॅकवर्डला पण आपल्याला मूव्ह व्हावं लागतं. इट रिक्वायर्स टू लिस्ट पॉइंटर्स, दॅट इज हेड अँड लास्ट हेडला पण पॉइंटर असतं आणि लास्टला पण पॉइंटर असतं. सिमिलरली ॲडव्हान्टेजेस ऑफ सर्क्युलर लिंक लिस्ट पण दिलेले आहेत. तर त्याच्यामध्ये लिस्ट कॅन बी ट्रॅव्हल्स इन बोथ द डायरेक्शन, इझी टू डेटा मॅनिप्युलेशन असतं, इफिशियंट इन्सर्शन अँड डिलेशन, याला पण ऑर्डर ऑफ वन टाइम लागतो, ॲबिलिटी टू हँडल सर्क्युलर बफर्स. आणि डिसएडव्हान्टेजेस बघितलं त्याच्यामध्ये रिक्वायर्स ॲडिशनल मेमरी, मोर कॉम्प्लेक्स दॅन सिंगल लिंक लिस्ट. इट इज if not used properly, then the problem of infinite loop can occur, have a slight overhead of maintaining both the next and previous pointer at each node. Okay, तर याच्यामध्ये आपण बघितले ॲडव्हान्टेजेस अँड डिसएडव्हान्टेजेस ऑफ एव्हरी लिंक लिस्ट ओव्हर द अनादर. नेक्स्ट क्वेश्चन असा आहे की अजून आपल्याला काही लेटर्स गिव्हन आहेत आणि ते आपल्याला बायनरी सर्च ट्री फॉर्म करायची आहे इन अ गिव्हन ऑर्डर. तर बायनरी सर्च ट्री काय असते बघू आपण पहिल्यांदा. बायनरी सर्च ट्री इज अ डेटा स्ट्रक्चर दॅट क्विकली अलाउस अस टू मेंटेन ए सॉर्टेड लिस्ट ऑफ नंबर्स. याच्यामध्ये काय आपल्याला सॉर्टेड लिस्ट ऑफ नंबर्स मध्ये मेंटेन करावं लागतं. इन बायनरी सर्च ट्री द व्हॅल्यू ऑफ द लेफ्ट नोड मस्ट बी स्मॉलर दॅन द पॅरेंट नोड. म्हणजे याच्यामध्ये काय असतं की जो रूट नोड असतो तो काय असतो, ती व्हॅल्यू असल्यानंतर त्याच्यापेक्षा जे मोठे एलिमेंट असतील ते राईट साईडला येतील, म्हणजे राईट सबट्रीला, आणि छोटे एलिमेंट जे असतील ते काय असतील लेफ्ट सबट्रीला. तसंच हा जर नोड कन्सिडर केला आपण रूट नोड परत इथं, ते इथं पण सेम याच्यापेक्षा मोठे इकडे राहतील, बट ह्या एलिमेंटपेक्षा छोटे राहतील एलिमेंट्स. ओके, तर आपल्याला ते रूल्स हे करून म्हणजे कन्सिडर करून आपल्याला बायनरी सर्च ट्री फॉर्म करायची विथ द गिव्हन एलिमेंट्स. तर एक एक्झाम्पल बघितलं आपण, तर ह्या एलिमेंटमध्ये बघा 8 पेक्षा जर ग्रेटर असेल तर तो ह्या साईडला जाईल, 8 पेक्षा लेसर असेल तर ह्या साईडला. परत 3 8 पेक्षा लेसर आहे तो दॅट इज ओके, बट 3 पेक्षा जर लेसर एलिमेंट असतील तर ते ह्या साईडला गेले पाहिजे, 3 पेक्षा ग्रेटर असतील तर ह्या साईडला. परत 6 आला, 6 काय 8 पेक्षा लेसर आहे बट 3 पेक्षा ग्रेटर आहे तर 6 ओके. परत 4 आला, 4 कोणत्या साईडला यायला पाहिजे, लेसर साईडला, दॅट इज ओके. म्हणजे काय होते बघा 8 पेक्षा ग्रेटर वाले इकडे येतं ओके. परत इथं ह्या नोडला कन्सिडर केलं लेस दॅन 3 इकडे यायला पाहिजेत आणि ग्रेटर दॅन 3 ह्या साईडला यायला पाहिजेत. तर ग्रेटर दॅन 3 6. तर आता बघा आपण हा जर 2 आहे, 2 कुठे यायला पाहिजे, लेस दॅन 3च्या इथे यायला पाहिजे, म्हणजे 2 इथं यायला पाहिजे होता, बट तिथं आला का नाही, त्याच्यामुळे ही बायनरी सर्च ट्री होऊ शकत नाही. ओके, दिस इज द बायनरी सर्च ट्री. आता आपण आपले एलिमेंट इन्सर्ट करू. इनिशियली बायनरी सर्च ट्री एम्प्टी आहे, तर इन्सर्ट जे केला, जे रूट नोड झाला. परत बी इन्सर्ट केल्यानंतर बी काय अल्फाबेटिकली जर आपण बघितलं तर बी इज लेसर दॅन जे, तर आपण लेफ्ट साईडला त्याला इन्सर्ट करणार. परत डी इन्सर्ट करायचा आहे तर डी काय बी पेक्षा मोठा आहे बट जे पेक्षा छोटा आहे, तर बीच्या राईट साईडला डी इन्सर्ट होईल. परत जेव्हा आपण एफ इन्सर्ट करू, एफ पण काय डी पेक्षा मोठा आहे बट जे पेक्षा छोटा आहे, तर म्हणून डीच्या राईट साईडला इन्सर्ट होईल. अँड फायनली जर आपण एन आणि के सोबत इन्सर्ट केले तर एन पहिल्यांदा एंटर केला तर जे पेक्षा काय आहे तो एन ग्रेटर आहे, तर आपण कोणत्या साईडला इन्सर्ट करणार, राईट साईडला. परत के जो आहे तो जे पेक्षा मोठा आहे पण एन पेक्षा काय छोटा आहे, तर म्हणजे आपण काय करणार एनच्या लेफ्ट साईडला के इन्सर्ट केला. आणि फायनली आपण जेव्हा ओ इन्सर्ट करू तो ओ कोणत्या साईडला इन्सर्ट होईल, तो जे पेक्षा मोठा आहे आणि परत काय एन पेक्षा काय आहे परत मोठा आहे, तर तो राईट साईडला एनच्या ऑकर होईल. जर आपण हाईट ऑफ द बायनरी सर्च ट्री जर बघितली तर जे रूट नोड जर अवेलेबल असेल तर त्याची हाईट 1 असते. तर आपण लेवल वाईज जर चेक केलं तर हाईट 1, हाईट 2, हाईट 3 अँड हाईट 4. सो बायनरी सर्च ट्री इज हॅव्हिंग द हाईट 4. ओके, what is threaded binary trees? Give the threaded binary tree for the following binary tree. तर थ्रेडेड बायनरी ट्री काय असतं आणि काय केव्हा यूज करतं ते इथे एक्सप्लेन केलेलं आहे, तुम्ही रीड करून घ्या. म्हणजे इन शॉर्ट जर सांगायचं झालं तर प्रत्येक नोडला राईट चाइल्ड असतो असं नाही. तर आता डी नोड आहे त्याला राईट चाइल्ड नाही आहे, तर मग थ्रेडेड बायनरी ट्रीमुळे काय होतं, आपण थ्रेड पॉइंट आउट करतो तर इन ऑर्डर सक्सेसर जो असतो त्याला. ओके, तर आता जर इथं आपण बघितले ही बायनरी ट्री गिव्हन आहे, तर आता हिच्यामध्ये आपण पहिल्यांदा काय काढू, इन ऑर्डर ट्रॅव्हल्सल काढू. जेव्हा इन ऑर्डर ट्रॅव्हल्सल काढतो आपण काय कन्सिडर करतो, लेफ्ट, रूट अँड राईट.
म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याच्या इन ऑर्डर सक्सेसरला आपल्याला पॉईंट आउट करणं इझी जाईल. तर याच्यामध्ये जर आपण थ्रेडेड बायनरी ट्री काढली तर आता बघा, जो डी नोड आहे, तर डी नोड जेव्हा आपण पहिल्यांदा तर आपण बी नोडला ट्रॅव्हर्स करू, ठीक आहे, बाय युजिंग इन ऑर्डर ट्रॅव्हर्सल. तर बी ला बघा, आता बी ला हे आहे का, जसं आता डी केला आपण, डी ला राईट चाइल्ड आहे का, डी ला राईट चाइल्ड नाहीये, म्हणून तो इन ऑर्डर सक्सेसर कोण आहे, डी चा एफ आहे, तर एफ ला तो पॉइंट आउट करेल. सिमिलरली बी आणि जी ला पण काय की राईट चाइल्ड अवेलेबल नाही, म्हणून तो इन ऑर्डर सक्सेसर, जसं बी चा इन ऑर्डर सक्सेसर डी ला पॉइंट आउट करेल, आणि जे चा इन ऑर्डर सक्सेसर काय के, के ला पॉइंट आउट करेल. आता जसं की के एक नोड आहे, के नोडला काय पण राईट चाइल्ड नाहीये, तर तो त्याच्या इन ऑर्डर सक्सेसर ला पॉइंट आउट करेल, पण त्याचा इन ऑर्डर सक्सेसर आहे का अवेलेबल, तर इन ऑर्डर सक्सेसर पण अवेलेबल नाहीये, तर त्याला आपण काय म्हणतो, हँगिंग थ्रेड असं म्हणतो. ओके, सो दिस इज द थ्रेडेड बायनरी ट्री फॉर गिवन बायनरी ट्री. ओके, व्हॉट इज ग्राफ, फाइंड द शॉर्टेस्ट पाथ युजिंग डिजिक्स्ट्रा अल्गोरिथम, अज्युम स्टार्टिंग नोड इज 0. तर आपण ग्राफची डेफिनेशन देऊ शकतो, विच कंटेन्स द व्हर्टायसेस अँड एजेस. ओके, आणि जसं की डिजिक्स्ट्रा अल्गोरिथम आहे, तर डिजिक्स्ट्रा अल्गोरिथम काय आहे की एक शॉर्टेस्ट पाथ फाइंड आउट करण्यासाठी आपण यूज करतो त्याला. तर याच्यामध्ये जेव्हा डिस्टन्स आपण इनिशियली फाइंड आउट करतो, जे इनिशियली जे डिस्टन्स असतं ते प्रत्येक स्टार्टिंग नोड पासून प्रत्येक एव्हरी अदर नोड्सला काय असतं, इन्फिनिटी असतं. तर तेव्हा डिस्टन्स केव्हा अपडेट करतो आपण, इफ डी ऑफ यू, म्हणजे आपण पर्टिक्युलर डी ऑफ यू आहे प्लस कॉस्ट ऑफ यू कॉमा व्ही इज लेस दॅन डी ऑफ व्ही, देन वी विल अपडेट द डी ऑफ व्ही डिस्टन्स. जसं की आता इथं बघू आपण, इथं इन्फिनिटी होतं, जर इथं तुम्ही बघत असाल इथे इन्फिनिटी डिस्टन्स आहे, तर बघा डी ऑफ यूचं डिस्टन्स काय, 0 प्लस कॉस्ट ऑफ यू कॉमा व्ही, कॉस्ट ऑफ यू प्लस यू कॉमा व्ही काय, दॅट इज 4, इज लेस दॅन, जर डी ऑफ व्ही असेल लेस दॅन इन्फिनिटी, 0 प्लस 4 इज 4 लेस दॅन इन्फिनिटी, ट्रू, तर आपण डिस्टन्स ऑफ व्ही कसं अपडेट करणार, डी ऑफ यू प्लस कॉस्ट ऑफ यू कॉमा व्ही, तर डी ऑफ यू इज 0 प्लस 4 दॅट इज 4. ओके, तर ह्या पद्धतीने आपण प्रत्येक व्हर्टेक्सचं डिस्टन्स काय करणार, अपडेट करत जाणार. तर इनिशियली आपल्याला बघा स्टार्टिंग व्हर्टेक्स सांगितलंय 0 निवडायला, तर आपण 0 सिलेक्ट केला, 0 सिलेक्ट केल्यानंतर एव्हरी अदर डिस्टन्स इज इन्फिनिटी, तर 0 सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला 0 to 1 एक एज आहे आणि 0 to 7 एक एज आहे. तर ह्या फॉर्म्युलाने जर आपण डिस्टन्स अपडेट केलं तर आपल्याला इथं 0 प्लस 4 दॅट इज 4, 4 इज लेस दॅन इन्फिनिटी, सो वी विल अपडेट दॅट इज 4. देन अगेन 0 प्लस 8 इज लेस दॅन इन्फिनिटी, सो वी विल अपडेट 8. ओके, तर आता याच्यामध्ये 0 सिलेक्ट झाला, 0 ला रिलॅक्स केलं, परत 1 सिलेक्ट केला जे मिनिमम डिस्टन्स असेल, तर 0 to 1 is minimum, that is 4, so we will select the vertex 1. परत vertex 1 मधून आपण चेक करणार 1 to 2 एज आहे आणि 1 to 7 एज आहे. तर बघा 1 to 2 एज हे डिस्टन्स अपडेट करताना आपण काय कन्सिडर करणार, आता याला व्ही कन्सिडर केलं तर डिस्टन्स ऑफ व्ही इक्वल टू काय असायला पाहिजे, लेस दॅन, डिस्टन्स ऑफ व्ही इनिशियली इन्फिनिटी आहे आणि डिस्टन्स ऑफ यू काय 4 प्लस 8 दॅट इज 12, 12 इज लेस दॅन इन्फिनिटी, सो वी विल अपडेट 12. सिमिलरली आता बघा 1 to 7 एज आहे, तर ऑलरेडी डिस्टन्स किती 8 आहे, तर आपण ह्या वेळेनं 0 1 2 न जर गेलो तर याचं डिस्टन्स अगोदर काय 4, डिस्टन्स ऑफ यू 4 प्लस ह्या एज मध्ये 11, सो 11 प्लस 4 बिकम्स 15 and 15 is greater than 8, so we will not update. ओके, तर आपण इथे एकच अपडेट केलं 12. सिमिलरली आपण आता काय करणार, नेक्स्ट मिनिमम व्हर्टेक्स सिलेक्ट करणार, याला रिलॅक्स करणार, नेक्स्ट कोणता आहे 5, 5 ला सिलेक्ट केल्यानंतर परत 5 टू चेक करणार, 5 टू सॉरी आपण इथे 7 आहे, 7 6 5, so this is not 5, this is 7 6 5, according to that you can adjust. ओके, इथं पण 7 6 5 येईल, 7 6 and this is 5. तर बघा 7 आपण 7 ला सिलेक्ट केल्यानंतर इट इज कनेक्टेड टू 6 and 8, तर 6 ला इन्फिनिटी डिस्टन्स होता, परत आपण अपडेट केल्यानंतर 8 plus 1 that is become 9, अगेन 8 plus 7 that is become 15 which is less than infinity. तसंच आपण प्रत्येक व्हर्टेक्स साठी आपण काय करणार,
अपडेट करत जाणार आणि फायनली वी विल गेट द शॉर्टेस्ट पाथ फ्रॉम व्हर्टेक्स 0. ओके, किती आपल्याला रीच व्हायला शॉर्टेस्ट पाथ 0. 0 टू जर 4 जायचं झालं तर आपल्याला मिनिमम टाइम किती लागेल 21. बघा आता 0 टू 4 कुठे आहे, 4 हा इथे. 4 ला कसं जाणार आपण, व्हाया 0 टू 5, 5 टू 6, 6 टू 7 आणि 7 टू 4. सो इट रिक्वायर्स 21. ओके, म्हणजे शॉर्टेस्ट डिस्टन्स काय हे डिस्टन्स आहे. ओके, सिमिलरली नेक्स्ट क्वेश्चन मध्ये आपल्याला काय करायचं की काही टर्म्स एक्सप्लेन करायच्या, जसं की रेड ब्लॅक ट्री, एमवे सर्च ट्री, बी ट्री, बी प्लस ट्री, स्पार्स मॅट्रिक्स अँड एव्हीएल ट्री. तर रेड ब्लॅक ट्री मध्ये त्याचं एक्सप्लेनेशन लिहिलेलं आहे. याच्यामध्ये काय असतो, कलर असतो प्रत्येक नोडला. तर जो रूट नोड असतो त्याला ब्लॅक कलर असतो आणि जेवढे पण लीफ नोड असतील त्यांना पण काय असतो, ब्लॅक कलर असतो. तर इफ नोड इज रेड देन बोथ इट्स चिल्ड्रन्स आर ब्लॅक. म्हणजे रेड कधी आपण देणार, जर त्याचे चिल्ड्रन्स ब्लॅक असतील. तर आता मी ह्या नोडला रेड देऊ शकतो का नाही, हे बघा इनिशियली तर काय आहे, रूट नोड ब्लॅक असतो. तर जो नेक्स्ट नोड आहे त्याला 2 चिल्ड्रन्स आहेत, तो आय विल डू द रेड कलर फॉर दिस. ओके, परत आता रेड कलर दिल्यानंतर ब्लॅक देता येईल, रेड देता येईल का, नाही देता येईल. म्हणून आपण काय केलं, ब्लॅक. आणि फायनली लीफ नोडला काय केलं आपण, ब्लॅक दिला. परत याला ब्लॅक दिला होता, परत त्याला 2 चिल्ड्रन्स आहेत, सो आय कॅन गिव्ह द कलर रेड टू देम. ओके, आणि फायनली जे लीफ असतात त्याला काय करणार, ब्लॅक देणार. फायनली एक पॉइंट आहे, फॉर इच नोड ऑल पाथ्स फ्रॉम नोड्स टू डिसेंडंट लीव्स कंटेन्स द सेम नंबर ऑफ ब्लॅक नोड्स. आता बघा याच्यामध्ये जर इथून ट्रॅव्हल्स केलं तर ब्लॅक नोड्स किती आहेत बघा, 1, 2 आणि 3. सिमिलर वे मध्ये जर आपण असं ट्रॅव्हल्स केलं ह्या वे मध्ये, तर इथं बघू आपण किती आहेत, 1, 2, 3. ओके, अगेन जर मी ह्या वे मध्ये ट्रॅव्हल्स केलं तर 1, 2, 3. म्हणजे सेम नंबर ऑफ कोणत्या पण नोडला आपण पाथ फॉलो केला तर काय आपल्याला भेटेल, सेम नंबर ऑफ नोड्स. तसंच एम वे सर्च ट्री आहे, इथं थांबून तुम्ही वाचून घेऊ शकता. बी ट्रीज आणि बी प्लस ट्री. देन स्पार्क्स मॅट्रिक्स म्हणजे काय की नंबर ऑफ झिरोज काय असतात त्याच्यामध्ये मोअर्स असतात. अँड एव्हीएल ट्री, एव्हीएल ट्री म्हणजे काय, इट इज वन ऑफ द बायनरी सर्च ट्री. आणि याच्यामध्ये हाईट ऑफ द ट्री आपण कसं काढणार, हाईट ऑफ लेफ्ट सब ट्री मायनस हाईट ऑफ राईट सब ट्री. त्यालाच आपण काय म्हणतो, बॅलन्स फॅक्टर पण म्हणतो. आणि बॅलन्स फॅक्टर काय असला पाहिजे, -1, 0, 1. म्हणजे याच्यापेक्षा जर 2 असेल किंवा -2 असेल तर ते काय झालं, इम्बॅलन्स झालं. आणि मग इम्बॅलन्स आपल्याला कशा प्रकारे कंट्रोल करता येईल, बाय युजिंग एव्हीएल रोटेशन. तर 4 प्रकारचे रोटेशन आहेत, एल एल, आर आर, एल आर आणि आर एल. ओके, तर हे झालं कम्प्लीट एक्सप्लेनेशन फॉर 2018 पेपर. तर सिमिलर वे मध्ये डीएमएस साठी मी पहिल्यांदा रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करेल आणि डीएमएस चे 2-3 जे पण पेपर असतील ते मी तुम्हाला विथ आन्सर की प्रोव्हाइड करेल. ओके, सो जर आवडला असेल तर तुमच्या मित्रांना पण शेअर करा, म्हणजे त्यांचा पण याच्यामधून फायदा होऊ शकेल. ओके, सो थँक्यू सो मच.